विचार केला मनामध्ये की आपण एक भंडाऱ्याला चाकल्याचे आपण डॉक्टरकडे जायचं आपण डॉक्टर करता डॉक्टर करू करून मला काही यश मिळालं का सांगा बरं. आज लग्न झाले 10 वर्ष झाले मला लग्नाला. 10 वर्षापासून मागच्या पोटी एक बाळ नाही. बरोबर कसं नाही वाटत आपण कुठेतरी जाऊ म्हणून इतके सारे डॉक्टर झाले तरी मला अजून बाळ झालं नाही. तुझा खोपला खराब आहे का? आज पर्यंत डॉक्टर आपण या ना त्या डॉक्टर कडे गेलो आपण या ना त्या डॉक्टर कडे गेलो परंतु आराम ना लागला तो आपल्या हातात आहे का? नाही ना आपल्या हातात आहे का? मलाही त्या गोष्टी करतात करुणा परंतु कराव काय कराव काय? आज मलाही वाटते एखादा आपल्या अंगात चांगला एखादा नन्ना मुन्ना बाळ खेळावं. तुम्हाला काय वाटते 10 वर्ष झाले आज माझ्या मनामध्ये काही वाटत नसेल का? त्या दिवशी मी पाण्याला गेली त्या भोरे गावात ती बाई मला वाजुटी अशी म्हणत होती. बघतो मी सांगा मला ती बाई वाजुटी म्हटल्यानंतर माझ्या जीवाला कस वाटलं असेल सांगा ना. तुझ्या जीवाला वाटते मला वाटते त्याच्या काय सांगो करणार तुला काय तुला सांगायला गेलो तर पुष्कळ आहे का इथे काय काय सांगो करणार मुला बाळासाठी जीवा करते त्राई त्राई मला वाटते मला काहीतरी एखादा आटप खेळावा मलाही वाटते परंतु त्याच्यामध्ये माझ्या काय दोष माझा दोष नाहीये आणि म्हणून मी काय म्हणतो काय म्हणता Oh,
मिरचीला पाणी देऊन येतो, मोटर पंप चालू करून देतो आणि नंतर एखाद्या भंडाऱ्याला चांगल्याच्या डॉक्टर कडे जाऊन आपण तुम्ही जाताना थोडे लवकर आम्हाला भीती वाटते. मी लवकरच येतो. बरं ठीक आहे. आणि म्हणून मी लवकर मोटर पंप चालू करून देतो आणि घराकडे येतो. तुम्ही जेवण करून आणि भंडाऱ्याला चांगल्याच्या डॉक्टर कडे जाऊन आपण या बघा. ठीक आहे जा. ठीक आहे जा. शेतावरून येतो आणि शेतावरून आल्यानंतर एखाद्या चांगल्याच्या डॉक्टर कडे जावा. कारण आजचा देव डॉक्टर आहे. आजचा देव डॉक्टर आहे आणि म्हणून डॉक्टर कडे जायच्या म्हणून सांगितलं ठेवलंय. लवकरात लवकर जायला पाहिजे आणि यायला पाहिजे शेतावर.
ऐकून ऐकून खूप झाले. पण असं केलं पाहिजे, ती शांत बाई राहते ना, तिच्याकडे जाते आणि तिच्याकडून काहीतरी मार्ग काढून घेते. याची जरी ऐकत राहली तर हे मला नुसतं दवाखाने दवाखाने दवाखानेच करतील. पण तिच्याकडे जाते आणि तिलाच काहीतरी मार्ग सांगते. विठ्ठल माझा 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 माझा
Thank you.
आरती चालू करत आहोत म्हणलो, आरती सुरू करतो म्हणलो,